उपजिल्हा रुग्णालयात पद रिक्त आहेत हे मान्य आहे। रिक्त पदांसाठी शासनाने निकष बदलले आहेत। एनएचएम कंत्राटी सेवेच्या माध्यमातून काही डॉक्टर नेमलेत। त्यानंतर वैद्यकीय अधिकारी हे स्थानिक पातळीवर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली नेमले आहेत, अशी माहिती आरोग्य सेवा कोल्हापूर मंडळ उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी दिली। मी एकच सांगू इच्छितो की इथं पद रिक्त हे मान्य आहे, पण त्या रिक्त पदासाठी शासनाने काही निकष परत बदललेले आहेत। त्याच्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून एनएचएमच्या माध्यमातून असतील किंवा कंत्राटी सेवांच्या माध्यमातून असतील, त्या सेवा देण्याकरता आपण IPHS त्याच्या माध्यमातून काही डॉक्टर्स नेमलेले आहेत। त्याचबरोबर आपण जे कंत्राटी म्हणजे तदर्थ वैद्यकीय अधिकारी हे सुद्धा स्थानिक पातळीवर मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आहेत, ते MBBS डॉक्टर सुद्धा आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।